मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मटण थाली। तर चला तर बघूया मटण थाली कशी बनवायची। तर मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बकऱ्याचं मटण गटारी स्पेशल। त्यासाठी बघा मी इथे 1 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे आणि ते बघा व्यवस्थित असं बारीक करून मी भाजून घेणार आहे। आणि इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे। इथे आलं आणि लसूण घेतली आहे आणि इथे 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत। हे सर्व मी भाजून घेणार आहे। बघा मी सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, ओलं खोबरं पण भाजून घेतलं आहे आणि इथे मी कांदा भाजत ठेवला आहे। कांदा थोडा भाजत आला आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण आणि कांदा तिन्ही एकसाथ भाजून घेतले मी। त्यामध्ये बघा थोडी कोथिंबीर घालते आणि असं व्यवस्थित भाजून घेते। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी कांदा घेतला होता, आलं लसूण ते भाजून तयार झालेले आहे। तर ते पण आता मी एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहे। हे बघा बकऱ्याचं मटण आणलं आहे। बघा बकऱ्याचं मटण घेऊन आणलेले आहेत माझे मिस्टर आणि आता ते मी बारीक करून घेते। तिथे काय ताटामध्ये आपण काढून घेऊया। हे बघू शकता हे बघा आणि आता मी याला बारीक पीस करून घेणार आहे विळीवर। हे बघा इथे विळी घेतली आहे मी, हे सर्व काम मी विळीवरच करते। हे जे सफेद असतं ती चरबी असते, ही खायची नसते आपल्याला, ते मी काढून टाकणार आहे। हे बघा असं आणि याचे बारीक पीस करून घेणार आहे। बारीक पीस केल्यामुळे लवकर शिजतात। हे बघा असं छोटे छोटे पीस करून घेते। तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही मोठे ठेवले तरी चालू शकतं। हे बघा असे त्या पद्धतीने मी सर्व मटण बारीक करून घेते। मी असे छोट्या फोडी करून घेतल्या आहेत। हे बघा हे असं छोटं करून घेतलं आहे एकदम। तुम्हाला मोठे पीस पाहिजे असतील तर मोठे पीस ठेवू शकता। हे जे पाय होते ते मी तेवढेच ठेवले आहेत। तर आता हे सर्व मी कुकरला 10 ते 12 शिट्या काढून घेणार आहे। पहिलं मी स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घेणार आहे आणि नंतर मी कुकरला काढून घेणार आहे शिट्या। आता बघा मी 5 ते 6 वेळा व्यवस्थित धुवून घेतलं आहे आणि आता हे कुकरच्या डब्यामध्ये काढून घेते। कुकरच्या डब्यामध्येच मी कुकरला लावून घेणार आहे आणि पाणी थोडंच घालून घेते, जास्त पाणी घालत नाही आहे। घालून घेते आणि 1 चमचा बघा मीठ घालून घेते आणि हे कुकरला लावून घेऊ शकता। हे बघा मी वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये। आता आपण मटण फोडणीला घालूया। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी शिट्टी काढून घेते आहे, हवा त्यातली काढून टाकते कुकरमधली। हे बघा हे बघा आपण हे मटण लावलं होतं बकऱ्याचं, तर हे बघा शिजून तयार झालेलं आहे। कुकरमध्ये मी 12 शिट्या काढून घेतल्या, त्यावेळी हे मटण शिजलं आहे। 12 शिट्या काढून घेतल्या त्यावेळी हे बघा हे मटण शिजलं आहे। तर आता आपण याला फोडणीला देऊया। हे बघा हे मटण हे बघा असं शिजलेलं आहे व्यवस्थित 12 शिट्यामध्ये। हे बघा बकऱ्याचं मटण आहे। हे कढई ठेवली आहे आणि आता आपण 3 ते 4 पळी तेल घालून घेणार आहोत। गटारी आहे तर स्पेशल झणझणीत मटण बनवतो आहे, तर तेलाचा 1 चमचा जास्तच वापर करते। हा बघा 1 कांदा छोटा घेतला होता कापून, तो घालून घेऊया। तुम्ही बघू शकता हे बघा कढीपत्ता घालून घेऊया आणि बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। हळद घालून घेते आणि मसाला घालून घेते। मी मोठे हे बघा 2 ते 3 चमचे वापर करणार आहे। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढा तुम्ही वापर करू शकता। हे बघा मी 3 चमच्याचा वापर केला आहे। मिक्स करून घेऊया मसाले। गरम मसाल्याचा वापर मी नंतर करणार आहे। घालून घेऊया तेलामध्ये, कारण आपलं मटण शिजलेलं आहे कुकरमध्ये। हे बघा वाटण घालून घेते आणि आता वाटण हे बघा आपण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया। तेलामध्ये वाटण भाजल्यामुळे आपलं मटण खूप छान बनतं। एक वेळा नक्की असं करून बघा आणि मटणाला कायमच आपण नवीन वाटून वापरायचं, फ्रीजमधलं वापरायचं नाही। फ्रीजमधलं वापरल्यामुळे जास्त चव येत नाही। मटण छान बनतं, या चिकनही छान बनतं, पण चव येत नाही। ताबडतोब वाटून जर बनवलात तर मटणाला एकदम गावच्यासारखी झणझणीत अशी चव येते। तर हे बघा आता 2 मिनटं मी याला असंच शिजून घेते वाटण। बघू शकता हे बघा असं परतून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता हे बघा थोडी कोथिंबीर कापून घालते, मी कैचीनेच कापते आहे। आपण हे बघा वाटण असं मिक्स करून घेऊया। असं ना 4 ते 5 मिनटं तुम्ही वाटण शिजून घ्या आणि चिकन किंवा मटण बनवून बघा, खूप छान बनतं। बघू शकता हे बघा 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा वाटणाला तेल सुटलं आहे, म्हणजे वाटण आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे। तर आता हे बघा व्यवस्थित असं परतून घेते मी। हे आता आपण मटण घालून घेऊया। हे बघा जसं मिक्स करून घेऊया। जर तुम्हाला पाण्याचा वापर करायचा असेल
तर यावेळी गरम पाण्याचा वापर करायचा. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे जी मटणामध्ये चव आहे तशीच राहते. तुम्ही बघू शकता. हे बघा झाकण लावून आता मी याला 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहे. हे बघा मी ताटावरती कसुरी मेथी ठेवली होती आणि हे बघा ती कुरकुरीत झालेली आहे. तर हे बघा असं आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला कसुरी मेथी. बघा त्यामध्ये घालून घेऊया. हे बघा असं घालून घेते मी आणि व्यवस्थित मिक्स करते. आता तुम्ही बघू शकता एकदम बकऱ्याचं मटण छानच बनलं आहे आणि एकदम सुगंध पण छान येतो आहे किचनमध्ये. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. 1 चमचा गरम मसाला पावडर घालून घेते. पावडर घातल्यानंतर आपल्याला हे बघा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. स्लो गॅस करायचा. हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता. हे बघा आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिक्स करून घेऊया मीठ घातल्यानंतर. आणि आपलं हे बघा बकऱ्याचं मटण बनवून तयार झालेलं आहे. आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी बनली ती. धन्यवाद. किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. गटारी स्पेशल मटणाचं ताट बनवलं आहे, वडे बनवले आहेत, झणझणीत मटण बनवलं आहे. चला तर बघूया हे मटण कसं बनवायचं.